दिवस होता 12 जुलैचा. अख्खा दिवस आभाळ काळं करडं झालं होतं. पावसाचे ढग गडगडत होते आणि विजा आकाशात चमकत होत्या. राहुल, पुण्यात शिकणारा एक विद्यार्थी, आपल्या गावाकडे परत निघाला होता. पण दुर्दैवाने त्याची शेवटची बस चुकली. रस्त्यावर एकही वाहन नव्हतं. पावसाच्या धारा कोसळत होत्या. त्याने जवळच्याच एका छोट्या पानटपरीवर आसरा घेतला. तिथे एक म्हातारा बसला होता, कोरडा, अगदी शांत. राहुलने विचारलं, काका, आज रात्रीसाठी जवळपास कुठे थांबता येईल का? म्हाताऱ्याने फक्त एकच शब्द उच्चारला, देवळाच्या मागे एक वाडा आहे, तिथे थांब. राहुल थोडा गोंधळला, पण या अशा वादळात पर्याय नव्हता. पाण्यात ओला होत तो त्या दिशेने निघाला. काही मिनिटांनी त्याला तो वाडा दिसला. जुना, मोडकळीस आलेला, पण आत दिव्यांची तिखट झालर होती. त्याने दार ढकललं आणि ते दार हळूहळू कर्र असा आवाज करत उघडलं. आतल्या भिंतीवर ओलसर शेवाळं चढलेलं आणि कोपऱ्यात जुन्या खुर्च्या, तुटलेले आरसे आणि धुळीनं भरलेली चित्र. त्याने एक कोपरा निवडून तिथे चादर टाकली आणि मोबाईलचा चार्जर लावण्याचा प्रयत्न केला. पण अचानक वीज गेली. वीज गेल्यानंतर मात्र काहीतरी विचित्र घडलं. वाड्याच्या दुसऱ्या टोकावरून पावलांचा आवाज आला, जणू कोणी ओल्या पायाने चालत आहे. राहुलने मोबाईलचा फ्लॅशलाईट लावला आणि आवाज थांबला. त्याने आवाजाच्या दिशेने प्रकाश टाकला, पण तिथं काहीच नव्हतं, फक्त ओल्या पावलाचे ठसे. ते हळूहळू त्याच्याकडेच येत होते. त्याचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. तो मागे सरकला आणि एका जुन्या आरशासमोर थांबला. त्या आरशात त्याने पाहिलं, त्याच्या मागे कोणीतरी उभं होतं, पांढरी ओली वस्त्र घालून, डोळ्यात पोकळ काळोख आणि केस चेहऱ्यापर्यंत ओघळत होते. तो वळाला, पण मागे कोणीच नव्हतं. पुन्हा आरशात पाहिलं तर ती आकृती अजून जवळ आली होती. अचानक आरसा फुटला आणि त्याच वेळी एक थंड हात त्याच्या खांद्यावर ठेवला गेला. राहुल ओरडला आणि बाहेर पळाला. पावसात धावत तो गावात पोहोचला आणि श्वास घेत एका घरात घुसला. घरच्यांनी त्याला सावरलं. सकाळी गावकऱ्यांनी सांगितलं, त्या वाड्यात गेल्या 5 वर्षात कोणीही राहिलं नाही. शेवटचं तिथे एक मुलगा पावसाळ्यात थांबला होता आणि दुसऱ्या दिवशी त्याचं प्रेत सापडलं. राहुलने थरथरत विचारलं, तो म्हातारा कोण होता ज्याने मला वाड्याचा पत्ता सांगितला? गावकऱ्यांनी शांतपणे उत्तर दिलं, तुझी सांगतोस ती टपरी 5 वर्षापूर्वी बंद झाली आणि तो म्हातारा, तो त्या मुलाच्या मृत्यूची साक्ष होता. आता फक्त त्याची सावली उठली आहे. बाहेर पाऊस अजूनही कोसळत होता आणि विजेच्या प्रकाशात राहुलला दूर कोणीतरी हसताना दिसलं. पाण्यात भिजलेला तोच म्हातारा.